हॅलो, नंदाची रेसिपी पाहताय ना? बाजूला बेल आहे ती प्रेस करा, सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा आणि शेअर पण करा. धन्यवाद. आज माझ्याकडे गौरी बसलेले आहेत. हे पहा, आज गौरीचं आगमन झालेलं आहे. तर आता ना आपण गौरीचा नैवेद्य बनवणार आहोत, भाजी भाकरीचा. गौरीला ना भोपळीची भाजी, शेपूची भाजी, माटाची भाजी असं सर्व भाज्या मिक्स करून भाजी बनवतात. तर आता आपण नैवेद्य बनवणार आहोत. हे पहा, गौरीला ना आपण भाजी भाकरीचा नैवेद्य ठेवलेला आहे. हे पहा, हे पहा, भोपळीची भाजी, शेपूची भाजी आणि वडी, वरण भात. आजचा गौरीचा स्पेशल नैवेद्य असतो भाजी भाकरीचा. आता उद्या आपण पुरणपोळीचा नैवेद्य करणार आहोत. आज गौरीचा दुसरा दिवस. आज आपण गौरीला काल गौरीला भाजी भाकरी केली होती. आज आपण पुरणपोळ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. हे पहा, दुसरा दिवस पुरणपोळ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. हे बघा, आज आपल्याला गौरीचा दुसरा दिवस. पुरणपोळ्याचा आपण नैवेद्य पण ठेवलेला आहे आणि आज फुलोरा असतो गौरीचा. हे पहा, मक्याची कणस, मक्याची ताटं, हे गव्हाचं आणि हे शेंगाचं, हे असं सगळं शेतातनं रानातनं हे फुलोरा आपण गौरीला आणलेलं आहे. बघ, गावी असं मिळतं, आणू शकतो आपण शेतातनं. आणि मुंबईला विकत मिळतं ते पाना फुलांचं, ते असतं. पण हे शेतात आपलं मुबलक असतं, कोणी काही बोलत नाही. गौरीला म्हटल्यावरती देतात. पाऊस नाही, पाणी नाही, रान कसे हिरवे. पाऊस नाही.